कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला. भगवाट्या चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, भगवाट्या चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला. हातात घेऊन तलवार शत्रूंवर गरजला, हातात घेऊन तलवार शत्रूंवर गरजला. महाराष्ट्रात असा एकच राजा होऊन गेला, इतिहासाच्या पानावर आपले नाव कोरून गेला. महाराष्ट्रात असा एकच राजा होऊन गेला, इतिहासाच्या पानावर आपले नाव कोरून गेला. नमस्कार, माझे नाव वेदिका संजय सूर्यवंशी. मी इयत्ता 3री शिकते. आज मी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काही 2 शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. सर्वप्रथम रयतेचा राजा, आदर्श शासनकर्ता आणि मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, अवघ्या मूठभर मावळ्यांना सोबत घेऊन ज्यांनी या भाळबार शौर्य गाजवले, अवघ्या मूठभर मावळ्यांना सोबत घेऊन ज्यांनी या भाळबार शौर्य गाजवले, असे राजे छत्रपती शिवाजी महाराज. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई आणि वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. राजमाता जिजाऊंनी त्यांच्यावर लहानपणापासूनच उत्तम संस्कार केले. लहानपणापासूनच महाराजांना स्वराज्याची प्रेरणा मिळाली. माता जिजाऊंच्या संस्काराने शिवबांचे व्यक्तिमत्व आदर्श घडविले. जिजाऊंचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 15व्या वर्षी रायरेश्वर मंदिरात काही सवंगड्यांसह स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली आणि पुढे ती सत्यात उतरवली. छत्रपती शिवाजी महाराजांनी तानाजी, सूर्याजी, जीवामहाल असे जीवाला जीव देणारे मावळे जमवले. त्यांच्या जीवनातील अनेक प्रसंग आजही आपल्या अंगावर शहारे आणतात. जसे स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा, स्वराज्याचे तोरण, गड आला पण सिंह गेला, अफजल खानाचा पराभव, आग्र्याहून सुटका, शाहिस्तेखानाची फजिती इत्यादी. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले संपूर्ण आयुष्य प्रजेच्या कल्याणासाठी वाहिले. प्रजेवर अन्याय अत्याचार करणाऱ्यांचा चोख बंदोबस्त केला. शेतकऱ्यांच्या गवताच्या काडीलाही धक्का लागू नये म्हणून ते झटले. मित्र हो, श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य आणि विचार शब्दात मांडणे अशक्य आहे. म्हणून मला म्हणावेसे वाटते की शब्द ही पडतील पुरे, शब्द ही पडतील पुरे, अशी शिवराय